don't ever think equity is free. Equity is not only not free, it is the most expensive. If US currency च्या फेथ गेली तर whole world may come आम्हाला gold द्या. It could be very risky. 1971 पासून अमेरिकाला हे moral right नाही आहे to be the world reserve currency. तुम्हाला हे कळलं नाही कसं इन्व्हेस्ट करायचं तर तुम्ही कधी कधी एंटायर वर्किंग लाईफ तुम्ही सेव्ह करणार आणि तुम्हाला कळणार की सेव्हिंग केल्यानंतर आफ्टर रिटायरमेंट ते पैसे 6 महिने सुद्धा चालणार नाही. स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवणं म्हणजे एक प्रकारे त्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवणं. करेक्ट. की ज्या कंपन्या व्यवसाय करून आपल्यासाठी प्रॉफिट आणून देते. करेक्ट. मग कंपनीच्या गुंतवणुकीचे माझ्या माहितीप्रमाणे 2 मार्ग असतात, एक इक्विटी आणि एक डेट. तर तो कुठला मार्ग कधी घ्यावा, कसा असतो? व्हेन वी टॉक अबाउट स्टॉक मार्केट वी टॉकिंग अबाउट इक्विटी. डेट आणि इक्विटी मोर इम्पॉर्टंट आहेत फ्रॉम अन ऑन्टरप्रेन्युअर्स पॉइंट ऑफ व्ह्यू. तुम्ही तुमच्या बिझनेसला फंड कसं करायचं, बरोबर, इक्विटीनी और डेटनी. नाव एक खूप आजकाल ट्रेंड चालू आहे की डेट फ्री कंपनी म्हणजे खूप छान. मला ते कळत नाही. अकॉर्डिंग टू मी तुम्हाला कॉन्सेप्ट सांगितलं होतं, कॉस्ट ऑफ कॅपिटल काढायला पाहिजे आणि यू शुड अर्न इक्वल टू और ग्रेटर देन कॉस्ट. खूप लोकांना वाटतं की इक्विटीला कॉस्टच नाही आहे कारण यू डोंट हॅव टू पे एनिथिंग. द ट्रूथ इज सगळ्यांपेक्षा महाग जे सोर्स आहे दॅट इज इक्विटी. Equity is the most expensive source of money. आता आज एक्सप्लेन करू शकत नाही, लॉंग डिस्कशन व्हायला पाहिजे, पण टेक माय वर्ड फॉर इट. कम्पेअर्ड टू इक्विटी डेट खूपच चीप आहे. नंबर 2, डेट चीप ही नाही, डेटची जे कॉस्ट आहे इंटरेस्ट ते टॅक्स डिडक्टेबल आहे, म्हणजे अजून स्वस्त होऊन जातं. नाव क्वेश्चन इज कुठून पैसे घ्यायला पाहिजे? इक्विटी महाग आहे, डेट स्वस्त आहे. सर, तर डेट इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट कंपोनेंट. प्रॉब्लेम येतो when the business doesn't earn. Therefore, some people think equity is better. But what I'm trying to tell you is, don't ever think equity is free. Equity is not only not free, it is the most expensive. And therefore, personally, I have always felt debt is a very, very important component of your source of money. Debtचं दुसरा advantage आहे, when will you say मी डेट घेणार नाही, इक्विटीनी घेणार? जेव्हा तुम्ही सांगताय की मला सर्टनटी नाही आहे whether I will earn or not. If you are not certain whether you can earn equal to the cost of debt, then what are you saying की मला इक्विटीमध्ये रिटर्न द्यायची गरज नाही आहे? कारण इक्विटी समजा तुम्ही शेअर मार्केटमधून घेतलं, शेअर होल्डर्सकडनं, डोंट दे हॅव एन एक्सपेक्टेशन? आय एम जस्ट थिंकिंग हाऊ डीप टू गो इन टू दिस. दिस अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक. बट मला माझा एक मध्ये इंटरव्ह्यू चालू होता एक TV चॅनलला. दॅट लेडी आस्क्ड मी, तुम्हाला काय वाटतं वेन मॅनेजमेंट गेट अप अँड से प्राऊडली से वी आर अ डेट फ्री कंपनी? माझं उत्तर होतं, मला हे कळत नाही ते बोस्ट करत होते की अपॉलोजाइज करत होते. When you say I will not take debt, you are saying I will not take cheap money. Or if you take money and you say I won't earn, so if you're not taking debt, then why are you taking equity then? If you don't think you can earn, then you should not take from any of them. So by not taking debt, you are depriving yourself of cheap money. And so तुम्हाला टेक्स्टबुक आन्सर दिलं तर कुठून पैसे घ्यायचे हे 3 गोष्टीवर अवलंबून होते. नंबर 1, कॉस्ट. कॉस्टच्या पर्स्पेक्टिव्हनी डेट इज चीप. नंबर 2, कंट्रोल. तुम्ही अजून इक्विटी इश्यू केली तर नंबर ऑफ इक्विटी वाढते. समजा डबल केले तर एक्झिस्टिंग होल्डर जो 10% होल्डर होता तो 5 होऊन जाईल. तर कंट्रोल डायल्यूट होतं बाय टेकिंग इक्विटी. अगेन डेट इज बेटर कारण डेटनी काही कंट्रोल डायल्यूट होत नाही. कॉस्ट पर्स्पेक्टिव्ह डेट इज बेटर. Control perspective, debt is better. Third is risk. From a risk perspective, equity is better. कारण बँकेला तुम्ही लोन घेतलं तर त्याला कमिटमेंट आहे द्यायला, whether you earn or you don't earn.
इक्विटी होल्डरला जास्त रिटर्न कशाला मिळतं? कारण त्याला हेही माहिती आहे की जर प्रॉफिट नाही बनवलं आम्हाला काही मिळणार नाही. ही कांट फोर्स यू टू पे. So from these 3 points of view, from cost, control and risk, from risk perspective only, equity is better. Cost and control wise, debt is better. पण मग असं समजा असेल तर गेल्या 1-2 वर्षामध्ये प्रचंड युनिकॉर्न्स, प्रचंड व्हॅल्युएशन आणि प्रचंड इक्विटी इन्व्हेस्टमेंट काय येते? ना इक्विटी आली हे म्हणजे की डेट येणार नाही ना. व्हेरी ऑफन इक्विटी काउंट बिकॉज इक्विटी टाकल्याशिवाय तुम्हाला डेट मिळणार नाही. एक डेट इक्विटी रेशो असतं. बर, मला जर 1000 कोटीचं प्रोजेक्ट करायचं आहे तर 300-400 इक्विटी नसेल तर 500-600 तेव्हाही लोन मिळेल ना. संपूर्ण लोन कोणी देणार नाही. बरोबर. सो म्हणून इट्स नॉट आयदर ऑर, इट शुड बी अ कॉम्बिनेशन. पण मग आत्ताच्या स्टार्टअप्समध्ये किंवा स्टार्टअप्सला डेट मिळणं कठीण असतं कारण नंबर 1 ट्रॅक रेकॉर्ड नाही आहे. नंबर 2 रिस्क अटॅच्ड आहे. आय सेड व्हेन इट इज रिस्की इट शुड बी इक्विटी. नाउ नॉर्मल इक्विटी होल्डर ऑल्सो मे नॉट इन्व्हेस्ट बिकॉज ही ऑल्सो वॉन्ट सम काइंड ऑफ सर्टनिटी. म्हणून अ कॉन्सेप्ट कॉल्ड व्हेंचर फंड. Strictly speaking, venture fund is a person, venture investor is a person who should take a risk. Right. Who says, I see, you got an idea. I have great faith in your ability. But chances are you may not succeed. तर मी 10 लोकांना इन्व्हेस्ट करणार, एकही सक्सेसफुल झालं, त्याचे रिटर्न्स विल जस्टिफाय बाकीचे 9. The real concept of venture fund was the person who takes a risk. And because he takes a risk, he gets a substantial equity in return. ओके, स्टेक घेतो तो. पण आजकालचे व्हेंचर फंड सुद्धा रिस्क अवर्स झालेत. प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट, ट्रॅक रेकॉर्ड हे ते बघून पण इसेन्स ऑफ व्हेंचर फंड गेलाय. सो स्टार्टअपमध्ये म्हणून इक्विटीज यायला पाहिजे कारण कोणी बँक देणार नाही ना. इट्स अन अनट्राईड अनटेस्टेड आयडिया. सो यू आर ॲक्च्युअली बॅकिंग दी इंडिव्हिज्युअल. तुम्हाला वाटलं आय लाईक, तुमची ॲटिट्यूड चांगली आहे, एनर्जी चांगली आहे, आयडियाज खूप आहे, मी सपोर्ट करतो, तुम्ही करा. But you also know that this guy might fail. So you divide it between 8, 10, 12 people. Okay. Similar. म्हणजे लॉजिक आहे एकही सक्सेसफुल झाला तर रिटर्न विल बी सो फिनॉमिनल. सॉफ्ट बँकनी अलिबाबाला इन्व्हेस्ट केलं होतं, बाकी 100 बुडले असते तर दे कुड अफोर्ड इट. राईट. ते लॉजिकने झालं. पण सर या बाबतीत मी असं ऐकतो की अमेरिकेनं खूप पैसे प्रिंट केले पॅन्डेमिकमध्ये आणि त्या पैशामुळं ही सगळी इक्विटी, डेट, इकॉनॉमी प्रॉस्पर हे सगळं होतंय. तर मनी प्रिंटिंग आणि याचा काय संबंध? नाही, अमेरिकाला तुम्ही बाकी कंट्रीशी कम्पेअर करू शकत नाही. अमेरिका वेगळा आहे. का वेगळा आहे? इंडियाला पैसे पाहिजे तर इंडिया प्रिंट करू शकतो. पण इंडिया काय प्रिंट करू शकतं? रुपीज. रुपीज तुम्हाला कशामध्ये युजफुल आहेत? डोमेस्टिक स्पेंडिंगमध्ये. पण जर इंडियाला इम्पोर्ट करायचं असेल ते डॉलरमध्ये पेमेंट करायचे. आणि डॉलर कुठून आणणार? यू विल हॅव टू अर्न बाय एक्सपोर्टिंग. ओके. आणि जर तुमचे एक्सपोर्ट्स इम्पोर्ट्सपेक्षा कमी पडले त्याला काय म्हणतात? ते तुमचं बॅलन्स ऑफ ट्रेड नेगेटिव्ह झालं. अच्छा. त्याला करंट अकाउंट डेफिसिट म्हणतात. तर तुम्ही कसं इम्पोर्ट करणार? पैसे नाही आहेत, छापू शकत नाही डॉलर. तर यू विल हॅव टू बाय डॉलर्स इन ओपन मार्केट. जेव्हा तुम्ही बाय करणार टू फायनान्स युअर इम्पोर्ट्स, यू हॅव क्रिएटेड अ डिमांड फॉर डॉलर्स बाय सेलिंग रुपीज, बाय क्रिएटिंग अ सप्लाय ऑफ रुपीज. डिमांड सप्लायचं प्रिन्सिपल माहिती आहे. डॉलर विल बिकम स्ट्रॉंगर, रुपी विल बिकम वीकर, एटसेट्रा एटसेट्रा. अमेरिकाला ॲडव्हान्टेज आहे, त्यांना डॉलर प्रिंट करायला परवानगी आहे. आणि डॉलर कुठे यूज होतात? डोमेस्टिक स्पेंडिंगसाठी ॲज वेल ॲज इंटरनॅशनल स्पेंडिंगमध्ये. डॉलर इज द वर्ल्ड्स रिझर्व्ह करन्सी. कुणी दिला त्यांना हे स्टेटस? हे स्टेटस त्यांना मिळालं होतं 1944 मध्ये. एक कॉन्फरन्स झाली होती ॲट अ प्लेस कॉल्ड ब्रेटन वुड्स इन न्यू हॅम्पशायर इन USA. तर त्याला म्हणतात ब्रेटन वुड्स कॉन्फरन्स. ऑल द लीडिंग नेशन्स ऑफ द वर्ल्ड वर प्रेझेंट ओव्हर देअर. आणि तिथे डिसिशन घेतलं होतं डॉलरमध्ये इंटरनॅशनल ट्रेड होईल. कशाला? आता इफ आय कीप गोईंग बॅकवर्ड, सुरुवातीला पैसे छापायला आपण गोल्ड ठेवायचं, त्याला म्हणतात गोल्ड स्टँडर्ड. पण तुमची पैशाची नीड वाढत गेली, गोल्डची सप्लाय एवढी वाढली नाही,
तर हळूहळू गव्हर्नमेंटने सांगितलं 100 रुपये प्रिंट करायला आपण 80 रुपयाचे गोल्ड ठेवू, मग 60 रुपयाचे ठेवू, मग 40 रुपयाचे ठेवू, मग हळूहळू त्यांनी सोडून टाकलं. दे एक्झिटेड द गोल्ड स्टँडर्ड. यामधून एक लास्ट कंट्री ज्यांनी कंटिन्यू केलं ते होतं ग्रेट ब्रिटन. अच्छा. त्यांनीही एक्झिट केलं होतं जवळजवळ फर्स्ट वर्ल्ड वॉरच्या आधी, 1913 और समथिंग. म्हणजे 1944 मध्ये ही कॉन्फरन्समध्ये ही डिस्कशन झाली की आजकाल गोल्ड स्टँडर्ड नाही आहे. मग इंटरनॅशनल ट्रेडमध्ये थोडं प्रॉब्लेम होतं, कारण दुसऱ्याला तुमच्या करन्सीमध्ये फेथ नाही आहे. तर इम्पॉर्टंट इज कुणाकडे गोल्ड आहे? अमेरिकाकडे गोल्ड होतं. त्यांच्याकडे फोर्ट नॉक्स आहे जे फुल ऑफ गोल्ड. आणि फर्स्ट वर्ल्ड वॉर आणि सेकंड वर्ल्ड वॉर दोघांमध्ये अमेरिका वॉज अ लार्ज आर्म्स सप्लायर. आणि वॉरच्या वेळी तुम्ही पैसे घेणार नाही, गोल्डमध्ये पेमेंट घ्यायचे. तर त्यांच्याकडे खूप गोल्ड होता. तर सगळ्या देशांनी डिसिशन घेतलं की अमेरिका विल बी द वर्ल्ड रिझर्व्ह करन्सी. फ्रान्सला जपानशी डील करायचं आहे. फ्रान्सला येनमध्ये भरोसा नाही आहे, जपानला फ्रँकवर भरोसा नाही आहे, पण ते डॉलरमध्ये करतील. कारण तुम्ही केव्हाही डॉलर घेऊन जा US ट्रेजरीला आणि त्याला सांगा मला गोल्ड द्या, ते देऊन टाकतील. तर द फेथ इन गोल्ड. Now the advantage of America is it can print dollars. It's a different story that 1971 मध्ये त्यांचा प्रेसिडेंट होता रिचर्ड निक्सन, जो इम्पीच झाला. त्यांनी तो खूप प्रॉब्लेमनी प्रेसिडेंट बनवलं होतं, एकदा हारलं होतं, देन ही बिकेम प्रेसिडेंट. मग 71 म्हणजे ते व्हिएटनाम वॉर संपायला आली होती की संपली होती. आणि वॉर खूप लांब वॉर होती ती, 2 डेकेड्स और समथिंग. त्यामध्ये तुम्हाला खूप पैसे छापायला लागतात अँड दॅट डायल्यूट्स युअर मनी. इफ US करन्सीच्या फेथ गेली तर होल वर्ल्ड मे कम आम्हाला गोल्ड द्या. इट कुड बी व्हेरी रिस्की. आणि रिचर्ड निक्सनचं रिइलेक्शन जवळ आलं होतं आणि त्याला हारायला नको, ते एकदम क्लिअर होता, मला जिंकायचं आहे. आणि तुम्हाला इलेक्शन जिंकायची म्हणजे लोकांना खुश ठेवायला पाहिजे, रोड्स द्या, हे द्या, त्यासाठी पैसे लागतात, अजून पैसे प्रिंट करायचे. आय एम स्टिल आन्सरिंग युअर क्वेश्चन अबाउट प्रिंटिंग मनी. तर सगळ्यांनी त्याला ॲडवाईस केलं तुम्ही पैसे प्रिंट करू नका, नाहीतर द होल वर्ल्ड मे से आम्हाला गोल्ड परत द्या. आणि रिचर्ड निक्सन डिडंट वॉन्ट एनी चान्स ऑफ लुझिंग इलेक्शन. ही सेड नाही मी तर छापणार. तर 1971 मध्ये रिचर्ड निक्सन गॉट अप अँड सेड आम्हीही गोल्ड ठेवणार नाही. What I'm trying to tell you is 1971 पासून अमेरिकाला हे मॉरल राईट नाही आहे टू बी द वर्ल्ड रिझर्व्ह करन्सी. बट दे कंटिन्यू. वाय डू दे कंटिन्यू? कारण ऑल्टरनेट नाही मिळाला आतापर्यंत. ओके. थोडे स्केरी ऑल्टरनेट येतात. युआन चायना मध्ये मध्ये क्लेम करतो. चायनानी स्ट्रॅटेजिकली गोल्ड जमा करायला सुरू केलं आहे लास्ट 20 वर्षापासून. 20 वर्ष आधी सडनली गोल्ड प्राइस स्पाइक झाले होते. त्याचं मेन कारण होतं चायनानी ॲज अ नॅशनल पॉलिसी स्टार्टेड अक्युम्युलेटिंग गोल्ड. आणि त्यांनी मला वाटतं की ऑर्डर दिलं होतं दर फॅमिलीमध्ये 5% तुमची अर्निंग गोल्डमध्ये जायला पाहिजे. दॅट्स वेन प्राइसेस वेंट अप अँड दे स्टेड अप. तर दे आर टिकिंग ऑल द बॉक्सेस. व्हॉट आर द बॉक्सेस टू बी टिक टू बी एलिजिबल टू बिकम? इट्स व्हेरी स्केरी जर कधी डॉलरच्या ऐवजी युआन आलं तर. बट त्याचे काय होतं मग US कॅन प्रिंट डॉलर्स. नाव वेन यू प्रिंट डॉलर्स, जर तुमचं बॅलन्स ऑफ ट्रेड नेगेटिव्ह असलं म्हणजे तुमची इम्पोर्ट्स जास्त आहे एक्सपोर्टपासून, पैसे कंट्रीमध्ये येतात की कंट्रीमधून बाहेर जातात? बाहेर जातात ना. यू आर बाईंग मोर देन यू आर सेलिंग. राईट. पण अमेरिकाचं खूप मोठा बॅलन्स ऑफ ट्रेड नेगेटिव्ह आहे. द लास्ट मी वाचलं होतं, दे वर इम्पोर्टिंग मोर देन दे वर एक्सपोर्टिंग 2 बिलियन वर्थ ऑफ गुड्स एव्हरी डे. काही 730 बिलियनचा आकडा बघितला होता मी. आता माहित नाही किती आहे. तर डॉलर्स कंट्रीमध्ये येतात की कंट्रीमधून बाहेर जातात? बाहेर जायला पाहिजे, पण ते परत येतात. का? US खरेदी करतो कुणाकडनं? चायनाकडनं, जपानकडनं, इंडियाकडनं. पैसे कशामध्ये देतो? डॉलरमध्ये. आपल्याला डॉलरशी काय करायचं? आपल्याला रुपीज पाहिजेत, जपानला येन पाहिजेत. वेन यू अर्न इन डॉलर्स, मग काय करणार त्याचं? परत घेऊन जातो तुम्ही US मध्ये इन्व्हेस्ट करायला.
As a result, almost half of America's real estate is owned by Japan. Wow. Trillions of dollars of US Treasury funds are owned by China. India invests sovereign funds in the US. यामुळे nobody wants the dollar to collapse. जर कधी यूएसची डॉलरची वर्ल्ड रिझर्व्ह करन्सी स्टेटस गेलं, अमेरिका तर संपून जाईल, पण त्याच्याबरोबर चायनाला तकलीफ होईल, जपान विल सफर, इंडिया विल, सो एव्हरीबडी कीप देम प्रॉप्ड अप. इट्स अ व्हेरी स्कॅरी थॉट. जर कधी हे झालं काय होणार? तर कमिंग बॅक टू युअर क्वेश्चन, आता पॅन्डेमिकमध्ये दे हॅव प्रिंटेड मोर मनी, आय थिंक आय रेड समवेअर, देन व्हॉट दे डिड इन द लास्ट 50 years. ट्रू. तर त्याचा इम्पॅक्ट काय होईल? वी हॅव टू वेट टू सी. As we speak right now, for a change, American inflation has gone up to almost 7%, unheard of in the US. Right. त्याचे काय implication होणार? We need to wait and watch. पण मग या सगळ्या सिनारिओमध्ये जो आता व्यवसाय करतोय किंवा ज्याला व्यवसायात यायचं आहे, ह्यानं या मनी ॲज अ एलिमेंटकडे कसं बघावं, बॉरोईंग करावं, व्यवसाय कसं चालवावं? नॉर्मल माणसाला एवढं विचार करायला गेलं तर तो इन्व्हेस्ट करणार नाही. यू जस्ट फॉलो दी एक्सपर्ट ॲडवाईस. आय एम नॉट अगेन्स्ट अंडरस्टँडिंग, बट हाफ नॉलेज डेंजरस असते. थोडं कळून. बट जे अमेरिकामध्ये होतं त्याचा इम्पॅक्ट एव्हरीवेअर होतं. दॅट इज स्टॉक मार्केटमध्ये होईल. देअरफॉर तुमचं बॅलन्स्ड ओपिनियन. स्टॉक मार्केटमध्ये इट इज नॉट ओनली दॅट यू कॅन मेक मनी when the market is going up. You can also make money when the market is going down, provided you understand. Therefore, माझी अपील, कारण ही शॉर्ट इंटरव्ह्यू आहे, मला अर्धे आन्सर द्यायचे, ते माझी अपील एवढीच आहे की एव्हरीबडी शुड लर्न दिस सब्जेक्ट. यू अंडरस्टँड द इम्प्लिकेशन. अंडरस्टँड केल्यानंतर लॉस झालं तरी चालतं. विदाउट अंडरस्टँडिंग प्रॉफिट झालं तरी ते कबूल नसायला पाहिजे. ओके. कारण एकदा तुम्ही प्रॉफिट केलं तेच करून पुढच्या वेळी लॉस होऊ शकतं. सो माय ओनली अपील टू एव्हरीबडी, जर तुम्हाला वाटतं की फायनान्स माझा सब्जेक्ट नाही आहे, दॅट इज द बिगेस्ट मिस्टेक यू आर मेकिंग. तुमचं काय व्यवसाय आहे, काय क्वालिफिकेशन आहे, नॉट इम्पॉर्टंट. त्याच्याशिवाय तुम्हाला हे सब्जेक्ट कळायला पाहिजे. जर तुम्हाला इन ॲडिशन टू युअर कोर एक्सपर्टीज फायनान्स मॅनेजमेंट कळलं, तर तुम्ही बिझनेसमध्ये असणार, बिझनेसमध्ये फायदा 2 गुना 3 गुना 4 गुना होऊन जाईल. जर तुम्ही इंडिव्हिज्युअल असेल तर तुमची पर्सनल फायनान्स मॅनेजमेंट चांगली असेल, आणि संपूर्ण लाईफ ऑफ एव्हरीबडी इज मेंट फॉर दिस ओनली. तुम्हाला हे कळलं नाही कसं इन्व्हेस्ट करायचं, तर तुम्ही कधी एंटायर वर्किंग लाईफ तुम्ही सेव्ह करणार, आणि तुम्हाला कळणार की सेव्हिंग केल्यानंतर आफ्टर रिटायरमेंट ते पैसे 6 महिने सुद्धा चालणार नाही, कारण इन्फ्लेशन माइट ओव्हरटेक युअर सेव्हिंग्स. So your entire thing becomes a waste. सर, तुमचे खूप खूप आभार. खूप गोष्टी आहेत यातल्या, पण सगळ्याची निदान क्युरिओसिटी लोकांना तयार झाली, आणि त्याच्यातून काही अजून समजून घ्यायचं असेल तर ते तुमच्याकडे येतील किंवा नेटवर जातील, व्हेरेवर इट इज. पण टू अंडरस्टँड की फायनान्शियल मॅनेजमेंट किती महत्त्वाचे आहे, यासाठी हा इंटरव्ह्यू नक्की इंडिव्हिज्युअल लेवलला, बिझनेस लेवलला महत्त्वाचा होता. तुम्ही वेळ दिलात या थिंक मनीच्या एपिसोडसाठी, याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद. थँक्यू.